तर मित्रांनो, नवदे सैनिकी एक्झाम गाईड या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गुणाकार फास्ट पद्धतीने कसं करायचंय ती एक मॅजिक पद्धत आपल्याला तुम्हाला शेअर करणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारे दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने जेव्हा गुणायचं असते, तर विद्यार्थी हे एक डायरेक्ट पाढे आठवतात आणि पाढे आठवल्यानंतर त्याचा आन्सर लिहिण्याचा प्रयत्न करतात. तर अशा करत असताना विद्यार्थ्यांचा वेळ पण वाया जातो. तर मित्रांनो, आजच्या या गणितामध्ये, आजच्या या गुणाकारामध्ये आपण फास्ट पद्धतीने दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनी कशा प्रकारे गुणायचे ती आपण माहिती घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी, जेव्हा दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणायचं असतो तर त्यावेळेस सर्वप्रथम आपण काय करायचं, या ठिकाणी अशा प्रकारचे तीन रेषा मारून घेऊया. घेतल्यानंतर डायरेक्ट आपण बे दुणे चार या ठिकाणी आपण चार लिहून घ्यायचं आणि तीन एक तीन या ठिकाणी शेवटच्या कॉलममध्ये तीन लिहायचं. ही प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, दोन आणि एकचा गुणाकार म्हणजेच बे एक बे आणि तीन आणि दोनचा गुणाकार तीन दुणे सहा या दोन्ही संख्यांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजेच काय होईल, सहा आणि दोन आठ. बघा मित्रांनो, आपण एका सिंगल लाईन मध्ये 23 गुणिले 21 याचं उत्तर आपण काढलेलं आहे. तर याचं उत्तर आहे 483. मी आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा गणित समजलं असेल. तर याच्यामध्ये अजूनही काही कन्फ्युजन असेल तर आपण एक दुसरे उदाहरण पाहूया. बघा, अगदी याचप्रमाणे आपण दुसरं देखील उदाहरण करूया. या ठिकाणी तीन रेषा दिलेल्या आहेत, तुम्ही डावीकडून करू शकता किंवा उजवीकडून करू शकता. बघा, 1 गुणिले 2 1 2 2 पहा मित्रांनो, तिसरा नंबरचं गणित आहे 15 गुणिले 31. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला अशा प्रकारचे तीन लाईन घ्यायचे आहे. घेतल्यानंतर तुम्ही डावीकडून करा किंवा उजवी बाजूकडून करा, कोणत्याही बाजूकडून केल्यानंतर आन्सर आपल्याला मिळणारच आहे. 1 3 3 5 1 5, त्यानंतर या दोन्ही संख्याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन 1 1 1 आणि 5 3 15, म्हणजे या ठिकाणी किती आन्सर झाला, 16. आता या ठिकाणी मी 16 या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक लाईनवर फक्त एक सिंगल डिजिट म्हणजेच एक अंकी संख्या आली पाहिजे, परंतु या ठिकाणी आपल्याला दोन अंकी संख्या मिळालेली आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी आता या ठिकाणी पाहूया हा 5 बरोबर, या ठिकाणी एक अंकी संख्या 6 घ्यायचं आणि 1 जो आहे हा या ठिकाणी शिफ्ट करायचा. 3 आणि 1 होतात 4, म्हणून अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळालं आहे 465. ओके, त्यानंतर आपण दुसरे एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी आपल्याला सांगितल्याप्रमाणे तीन प्रकारच्या अशा रेषा मारून घ्यायचं. मारून घेतल्यानंतर 3 आणि 3 या दोघांचा गुणाकार करायचा. 3 3 9 या ठिकाणी 9 लिहिलं. त्यानंतर 3 2 6 या ठिकाणी 6. आपण सांगितल्याप्रमाणे असं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. 3 2 6 आणि 3 3 9, 9 आणि 6 जी बेरीज केल्यानंतर आपल्याला मिळतो 15. या ठिकाणी आपण 15 घेतलं. 15 घेतल्याप्रमाणे याच प्रकारे आपल्याला या ठिकाणी फॉलोअप करायचं आहे, कारण या ठिकाणी आपल्याला प्रत्येक लाईनवर हा सिंगल डिजिटच पाहिजे. सिंगल डिजिट नसेल, डबल डिजिट असेल तर या ठिकाणचा जो काही दशक स्थानचा अंक आहे या ठिकाणी आपल्याला शिफ्ट करायचा आहे. म्हणून या ठिकाणी 6 घेतलं, या ठिकाणी हा 5 इथे आणि 1 या ठिकाणी डबल म्हणजेच एकक दशक या ठिकाणी मिळालेलं असल्यामुळे 1 इकडे शिफ्ट केलं, म्हणून या ठिकाणी झाले 10. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 10 56, म्हणजे 33 गुणिले 32 इज इक्वल टू 1056. अजून काही उदाहरण आपण पाहणारच आहोत. 5 नंबरचं गणित 43 गुणिले 55. आपण सांगितलेल्याप्रमाणेच आपल्याला ट्रिक्स यूज करायची आहे. तीन रेषा मारायच्या या ठिकाणी. या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे 4 5 20, त्यानंतर 3 5 15 ही प्रोसिजर केल्यानंतर आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे 4 5 20 अधिक 3 5 15 किती होतात, एकूण 35. या ठिकाणी आपण 35 ची मांडणी डायरेक्ट लिहायचं आहे. जेव्हा गुणाकार करत असतो त्यावेळेस हातच्याचा आपण अजिबात विचार करायचा नाही. जो काही गुणाकार येईल तो अशा प्रकारे मांडणी करायचा आहे. मांडणी केल्यानंतर नंतरची स्टेप्स असणार आहे. या ठिकाणी आपल्याला माहित आहे की एका लाईनवर म्हणजे सिंगल डिजिटच असलं पाहिजे. डबल डिजिट असेल तर ती संख्या समोरच्या संख्याकडे शिफ्ट करायची आहे. या ठिकाणी आपण घेऊया हा 5. ओके, त्यानंतर इथे एक शिफ्ट करूया. 35 आणि किती होता, 36. म्हणून या ठिकाणी 6 या ठिकाणी घ्यायचं आणि 3 समोर शिफ्ट करायचं. 20 आणि 3 याची बेरीज किती होईल, 23. मग या ठिकाणी बघू शकतो आपण की या प्रश्नाचं उत्तर आहे 2365.
त्यानंतरच एक उदाहरण पाहूया आपण, 56 गुणिले 63, अगदी त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. 65 30, त्यानंतर 37 18, त्यानंतर आपल्याला माहिती आहे की क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे, 5 3 15 अधिक 6 7 36, याची आपण बेरीज करूया. 6 आणि 5 11, या ठिकाणी 51 उत्तर मिळालेलं आहे आणि या ठिकाणी आपण लिहिले 51. त्यानंतरची प्रोसिजर, तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो की प्रत्येक लाईनवर एक सिंगल डिजिट असला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपण घेतला 8, त्यानंतर एक शिफ्ट झाला तर इथे झाले 52. 52 साठी आपण या ठिकाणी 2 घेऊया, परत 5 इकडे शिफ्ट करूया, 30 आणि 5 होतात 35, या ठिकाणी आपण डायरेक्ट लिहायचं 35. म्हणजेच 56 गुणिले 63 याचं उत्तर आहे 3528. तर बघा मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला 2 अंकी संख्येला कोणत्याही 2 अंकी संख्येने गुणाकार अतिशय जलद पद्धतीने आणि एका सिंगल लाईनमध्ये कसं करायचं ते समजून घेतलेलं आहोत. तर मित्रांनो, यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे गणित सोडवण्यासाठी तुम्ही कोणत्याही 2 अंकी संख्या आणि कोणत्याही 2 अंकी संख्यांची गुणाकार करू शकता आणि काही सेकंदामध्ये तुम्ही गुणाकार करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईब या बटणाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळत राहतील. थँक्यू. तरचं उदाहरण आहे 86 गुणिले 53. आपण सांगितल्याप्रमाणे 30 स्टेप्स आपल्याला फॉलो करायचे. या ठिकाणी 3 लाईन द्यायचे, 3 लाईन दिल्यानंतर या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे 8 5 40, त्यानंतर 37 18, ही प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे क्रॉस मल्टिप्लिकेशन, म्हणजे 8 आणि 3 चा गुणाकार आणि 6 आणि 5 चा गुणाकार आणि त्यानंतर दोन्ही संख्यांची बेरीज, म्हणजे 8 3 24 अधिक 6 5 30, या ठिकाणी होतात 4 54. या ठिकाणी अशा प्रकारे आपण मांडणी करून घ्यायचे. मांडणी केल्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक संख्यामध्ये एक सिंगल डिजिट असला पाहिजे, डबल डिजिट असेल तर ते समोरच्या संख्याकडे शिफ्ट करायचे. या ठिकाणी घेऊया सिंगल डिजिट 8, या ठिकाणी 1 एक्स्ट्रा असल्यामुळे या ठिकाणी शिफ्ट झाला, 54 अधिक 1 झाला या ठिकाणी 55. 55 मधील 5 या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे, या ठिकाणी 5 इकडे शिफ्ट होतो, 40 प्लस 5 45. पहा मित्रांनो, आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे 86 गुणिले 53 = 4558. तर या ठिकाणी आपल्याला समजलं असेल, या ठिकाणी एक नेक्स्ट उदाहरण तुमच्यासाठी दिलेलं आहे 93 गुणिले 27. या प्रश्नाचं उत्तर, याचं गुणाकार करून तुम्ही माझ्या कमेंट सेक्शन बॉक्समध्ये याचा आन्सर पाठवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.